आदिवासी समाजातील तरुणांना रोजगार निर्मितीच्या प्रवाहात आणणार. किनवट तालुक्यातील आदिवासी बहुल भागातील दऱ्याखोऱ्यात आदिवासी पहाडात राहणारा आदिवासी जमात आजही जंगलातून साधन सामग्री गोळा करून आपली उपजीविका भागवत आहे. अशा आदिवासी बांधवांना जंगलातील साधन सामग्री पासून रोजगार निर्मिती व्हावी यासाठी स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाकडून नव्यानेच 1 जानेवारी 2023 पासून जंगल व्यवस्थापन पदविका अभ्यासक्रम सुरू करण्याचे आखले आहे. वेगवेगळ्या प्रकारचे जे प्रशिक्षण देण्याचे विद्यापीठाने ठरवलं आहे त्यामध्ये जंगल व्यवस्थापन पदविका अभ्यासक्रम आम्ही 1 जानेवारी 2023 सुरू करणार आहोत. हा या अभ्यासक्रमा अंतर्गत 2 दिवस निवासी प्रशिक्षण असेल आणि 4 दिवस त्यांनी ॲक्च्युली फील्डवर जाऊन त्यामध्ये प्रशिक्षण देणार आहे. त्यामध्ये जंगल व्यवस्थापन असेल, पैसा अधिकार असतील, शासनाच्या काही ज्या काही विविध योजना आहेत या पद्धतीचं प्रशिक्षण सर्वांना द्यावं हे त्यामध्ये अपेक्षित आहे. तसेच आज ग्रामीण भागामध्ये किंवा आदिवासी भागामध्ये जे जंगलापासून जे काही वेगवेगळ्या प्रकारचे माल मिळतो, वेगवेगळ्या प्रकारचे उत्पादनं मिळतात, तर मग त्यांचं एक चांगलं प्रोसेसिंग करणं, त्यांना भाव मिळवून देण्यासाठी एक वेगळ्या प्रकारचा प्रशिक्षण विद्यापीठाच्या वतीने आम्ही आयोजित केलेलं आहे. त्यामुळे त्या प्रशिक्षणाचा फायदा आदिवासी लोकांना, आदिवासी भागातील जनतेना होईल, जेणेकरून त्यांचं उत्पन्न पण वाढेल. काही या दृष्टीने एक वेगळ्या प्रकारचे प्रशिक्षण आम्ही या अभ्यासक्रमांक अंतर्गत 2 दिवस निवासी प्रशिक्षण व 4 दिवस फील्डवर जाऊन प्रशिक्षण देण्याचे ठरवले असताना यासाठी स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर उद्धव भोसले व उपकुलगुरू डॉक्टर जोगेंद्रसिंह भिसे, डॉक्टर घनश्याम येळणे यांनी किनवट आदिवासी बहुल भागातील धानोरा येथे भेट देऊन प्रत्यक्षपणे आदिवासी बांधवांशी मंचावरून संवाद साधला व जगातील साधन सामग्रीपासून आदिवासी बांधवांना रोजगार कसा निर्माण करता येईल यासाठी आदिवासी बांधवांना लाख मोलाचे मार्गदर्शन केले. यावेळी स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर उद्धव भोसले कुलगुरू स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठ नांदेड यांनी यावेळी देवगिरी कल्याण आश्रमाचे जिल्हा सचिव प्रकाश टारपे, माहिती अधिकार तपास समिती जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर चांगदेव खुडे, आदिवासी आढावा समितीचे माजी अध्यक्ष भगवान हुरदुके, गावचे सरपंच श्यामराव हुरदुके, उपसरपंच किशनराव गारोळे, वनधन विकास केंद्राचे अध्यक्ष सुभाष हुरदुके, वनधन केंद्राचे सचिव शंकर डवरे, कार्यकारी प्रमुख गजानन डवरे, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते भाऊरावजी डवरे, देवराव गारोळे, या भागातील भंडारवाडी येथील सरपंच ज्ञानेश्वर जेवलेवाड, सावरगावच्या नवनिर्वाचित सरपंच शांताबाई बोगजी, सावरगावच्या नवनिर्वाचित सरपंच शांताबाई बेगाजी टारपे, तलारीचे सरपंच देवीदास झळके यांच्यासह आदिवासी महिलेसह आदिवासी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. जागृत महाराष्ट्र न्यूज, राजेश गायकवाड. अपडेट साठी जागृत महाराष्ट्राला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.